चित्रपट असेल, मालिका असतील, याच्यामध्ये आपल्याला प्राजक्ता कवळेकर हे नाव पाहायला मिळतं. हत्तमालाच्या पल्याड गोव्यात गोवाभर गाजलेलं नाटक, अजूनही त्याचे प्रयोग चालू असतात. अतिशय सुंदर नाटक आणि तुझा अभिनय देखील. फादर या नाटकामधली तुझी भूमिका, कशा पद्धतीने तुझी तयारी होती त्या कॅरेक्टरपर्यंत जाण्याची, आणि काय तुझा प्रवास होता या नाटकाबरोबर स्वतःला घेऊन जाण्याचा? मला दक्षाने जेव्हा स्क्रिप्ट वाचली तेव्हा फोन केलेला की तू या नाटकात काम करशील का, आणि या नाटकात अशी लॉरा नावाची एक भूमिका आहे तर ती तुला करायला आवडेल का असं. आणि मी ती स्क्रिप्ट जेव्हा वाचली तेव्हा मला खरंच लॉरा खूप आवडलेली, आणि मी दक्षाला म्हटलं चालेल, मला मी फक्त बाकीचं माझं काही कामं असतील किंवा ते बघते आणि मग तुला कळवते. आणि मी जेव्हा लॉरा वाचली स्क्रिप्ट आणि जेव्हा मी रिहर्सल्स करायला लागलो, माझा ॲज अन ॲक्टर प्रोसेस असा आहे की मी कुठल्याही कॅरेक्टरसाठी ना एक गाणं निवडते. म्हणजे ते गाणं एकदा डोक्यात प्ले झालं की हां आता हे, आणि मी ते म्हणजे मला एक ॲक्टर म्हणून ते सोपं होतं त्या कॅरेक्टरमध्ये जायला. तर मला बरेच दिवस सुरुवातीला, कारण माझी बाकीची पण कामं चालू होती, मी मध्ये 2-3 दिवस नव्हते तर मी ना खूप गाणी ऐकत पण होते, पण मला असं ते लॉरासाठीचं गाणं असं मिळत नव्हतं. तर जेव्हा मी आले परत तालमी सुरू झाल्या तेव्हा एक दिवशी मला एक गाणं सापडलं आणि मला झालं की हे लॉराचं गाणं आहे. आणि त्याच्यानंतर मग मला जे कॅरेक्टर लॉरा तयार करायला इतकी मजा यायला लागली. मी रोज शेफाली आणि मी बऱ्याच वेळेला सोबत जायचो घरी, तर आम्ही जाताना मला आज मला मजा आली, आज लॉराचं हे सापडलं मला एक म्हणजे मला खूप वेळेला दक्षाने सांगितलं की तुझा वॉक आणि लॉराचा वॉक सेम होते, तुझा वॉक किंवा बॉडी डिफरंट झाली पाहिजे काहीतरी. तर लॉराचा जेव्हा मला वॉक सापडला आणि जेव्हा मला त्याच्या बॉडी मुवमेंट सापडायला लागला, मला खूप मजा यायला लागली. आणि मग मी सीनमध्ये काहीतरी लुक्स करणार किंवा मग असं काहीतरी खोड्या, कारण लॉरा ही अशी मुलगी आहे जी खूपच उथळ आहे, तिला अजून खूप आयुष्य नाही बघितलं, त्यामुळे ती खूप चिल आणि तिने मज्जा करत असते नुसतीच. तर असं काहीतरी, तर ते मला करायला खूप मजा यायला लागली. काय घटना होती, कुठल्या घटनेसाठी किंवा कुठल्या गोष्टीसाठी ती तुझ्यावरती ओरडली? सगळ्यात जास्त सगळ्यांना ओरडा मिळाला आहे हा एकाच गोष्टीसाठी की 6:30 वाजता तालीम सुरू झाली पाहिजे, झालीच पाहिजे. आणि तुम्ही ॲक्टर्स आहात, तुम्ही शिकून आलेले आहात किंवा तुम्हाला एक्सपिरियन्स आहे, तुम्हाला हे माहितीच असलं पाहिजे की रिहर्सल 6:30 वाजता सुरू झाली पाहिजे. तर एक दिवशी असंच मी मडगाववरनं येत होते आणि मी दरवेळेला असं करायचं की मला वाटतंय की मला 5 मिनटंसुद्धा उशीर होईल, तर मी एकदा अवेअर करून ठेवायचे ग्रुपवर की बाबा मला एक 5-10 मिनटं उशीर होईल प्रवासामुळे किंवा. तर मी पण अशी आहे की जी मी खूप कॅल्क्युलेट करते गोष्टी की आता मला इथून जायला इतका वेळ लागेल, मग मी मध्ये काहीतरी खायला किंवा कशाला थांबले तर त्याला एक 5-10 मिनटं जातील, तर मी त्याप्रमाणे सगळं कॅल्क्युलेट करून सांगेल. मी असंच कॅल्क्युलेट करून मी मडगाववरून निघाले तर मला 10 मिनटं यायला उशीर होईल किंवा 15 असं मी ग्रुपवर टाकलं. पण मी हे कॅल्क्युलेट नाही केलं की बोरीला 6 वाजता नंतर ट्रॅफिक असतं आणि मी त्या ट्रॅफिकमध्ये 1 तास अडकले आणि मी तालमेला पोचले 7:30-8 वाजता काहीतरी 8:30 वाजता पोचले 6:30च्या तालमेला. आणि मला माहिती आहे की आता हा बकरा गेलाय, ह्याला आता रोस्ट करणार. तर मी काय नाही, मी गेल्या म्हणलं सॉरी, मला माहिती नाही, माझी चूक आहे, मी कॅल्क्युलेशनला चुकले सगळं. आणि मला इतका सायलंट ट्रीटमेंट मिळाला की काहीच नाही, नो तापवणी नो. तर मला ते खायला लागलं, अरे मला ओरडा ना प्लीज, काही नाही हो म्हणणं, ओरडा चूक आहे माझी, आता ओरडा, असं झालं. पण हो, ही एक गोष्ट जी आहे की 6:30ला तालीम सुरू झाली पाहिजे, ह्या गोष्टीवरनं हो. त्याच्यानंतर आणि योगायोग हो, आणि तोच सीन होता. आणि शेफाली मला यायला उशीर नाही ना झाला, नाही नाही ये, तर मला ते इतकं टॉन्ट केल्यासारखं वाटायचं प्रत्येक वेळेला, तुझीच वाट बघत होतो.